फर्मागुडी ढवळे बायपासार स्वयं अपघात घडलो. हो अपघात रातच्या सुमार 3 वरांचेर घडला. दुसऱ्या गाडयेक वाटावपाक वतना कंटेनराचो धपको रस्तो विभाजकाक लागून कंटेनर उमटलो अशी माहिती कंटेनराच्या ड्रायव्हरान दिल्या. अपघातात कोणाक कांय गंभीर दुखापत जावना. मातसो मुको मार ड्रायव्हराक लागला. पुलिसांनी घडणूक थळार येवन पंचनामो केलो. गाडी कारवाल्यानं दाबल्यानंतर मी गाडी त्याची वाचवायला गेलो आणि ते डिवायडरवर गाडी टायर गेल्यामुळं गाडीकडं आवरल्या. कुठे कुठे जात होता? नॅशनल कंपनी, उसगावमध्ये. नॅशनल कंपनी आहे ना, काय होता लोड काय आहे? कोको पावडर आहे. किती वाजता झालं? रात्री 3 वाजता. तू कोणाला लागलं गेलं नाही? नाही, मला फक्त कमराला मुक्का मार लागला आणि डोक्याला लागला. गाडीला वाचवायसाठी केलं. हां, नाव काय तुझं? सचिन कांबळे. कुठून येत होता आता? मुंबईवरून आलो. रात्री किती वाजता? 3. रात्री 3 वाजता. पोलिसला आता कळवलं आहे? पोलीस आलते.